मराठा आंदोलक मनोज रांगे पाटील यांनी उपमुख्यमंत्री गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावर केलेल्या वक्तव्यामुळे त्यांचा सर्वत्र निषेध केला जात आहे. आता खुद सकल मराठा समाज रांगे विरोधात आक्रमक झाल्याचं दिसत आहे. सकल मराठा समाजातर्फे आज नागपुरात रांगे पाटील यांच्या विरोधात जोरदार नारेबाजी करत प्रदर्शन करण्यात आलं. शांतता प्रिय मोर्चे काढले सकल मराठा समाजाच्या माध्यमातून आणि त्याच्यानंतर कुठे चालून हक्काचं आरक्षण हे मराठा समाजाला मिळालेलं आहे आणि स्वतंत्र आरक्षण या राज्य सरकारने आम्हाला दिलेले आहे. त्या आरक्षणाला वेटीस म्हणजे कुठलं तरी असं राजकीय हे पाहून सरकारला वेटीस धरण्याचं काम मनोज जरांगे करत आहे हे चुकीचं आहे. सकल मराठा समाज निषेध करत आहे आणि मराठा एक मराठा बांधव म्हणून देशाच्या उपमुख्यमंत्र्याला महाराष्ट्र राज्याच्या उपमुख्यमंत्र्याला जे मनोज जरांगे बोलत आहे हे चुकीचं वक्तव्य आहे. याकरिता मी सकल मराठा समाजाकडून त्यांचा जाहीर निषेध करते आणि एक मराठा लाख मराठा याकडून मनोज जरांगे तुम्ही गृहमंत्र्याविषयी जे बोलले ते चुकीचं वक्तव्य आहे हे मराठा समाज कधीही खपवून घेणार नाही.